बऱ्याच जणींनी मला कमेंट करून विचारलं की हा नेकलेस मी नेमका कसा बनवला। म्हणूनच सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप हा नेकलेस घरच्या घरी कसा बनवावा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे। यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चला तर मग सुरुवात करूया। हा नेकलेस बनवताना हे मी मोती वापरलेले आहेत आणि याची साईज आहे 8 mm। शिवाय हे क्रिस्टल मणी आहेत, यांची साईज सुद्धा 8 mm एवढीच आहे। तर सर्वात आधी 0.3 mm च्या वायर मध्ये आपण या मोत्यांचं फूल बनवून घेणार आहोत। इथे हे फूल बनवण्याची प्रोसेस मी थोडी झटपट दाखवलेली आहे, कारण माझ्या मागच्या 2 व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पारिजातचं फूल कसं बनवावं हे शिकवलं होतं। या व्हिडिओच्या शेवटी मी त्या व्हिडिओची लिंक देणार आहे, तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर प्लीज पहा। तर इथे मी एकूण 7 मोती जोडलेले आहेत आणि सिंगल लेअरचं हे असं आपलं फूल बनवून तयार आहे। मी अजून सुद्धा काही फुलं बनवलेली आहेत आणि यापासून आता नेकलेस कसा बनवावा हे मी तुम्हाला दाखवते। सर्वात आधी 0.3 mm च्या वायर मध्ये मी एक जंप रिंग घालून घेतलेली आहे आणि तिला लॉक करून घेतलेलं आहे। जंप रिंगला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे, कारण इथे आपण नेकलेस दोरी लावणार आहोत। जंप रिंगला लॉक करून झाल्यानंतर वायर हाताने नीट करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये क्रिस्टल मणी ओवायचा आहे। लक्षात घ्या, इथे मी सर्वात आधी क्रिस्टल मणी ओवून घेतलेला आहे। इथे मी जरा मोठ्या साईज मधले मणी वापरलेले आहेत। तुम्हाला जर लहान हवे असतील तर तुम्ही लहान सुद्धा वापरू शकता। यानंतर पारिजातचं फूल लावायचं आहे आणि त्यासाठी मध्यभागी जो क्रिस्टल मणी आहे त्याच्या कडेने आपण खालून वर अशी तार खेचून घ्यायची आहे। यानंतर इथे आपण लॉक करायचं आहे आणि त्यासाठी क्रिस्टल मण्याच्या खालून तार घालायची आहे आणि दुसऱ्या बाजूने आपण वर खेचून घ्यायची आहे। ही तार व्यवस्थित खेचून घ्यायची आहे, कारण तार जर व्यवस्थित खेचली गेली नाही तर तुमचा नेकलेस लूज पडू शकतो। आता त्या तारेचं जे टोक आहे ते क्रिस्टल मण्याच्या मधून दुसऱ्या बाजूने असं बाहेर काढायचं आहे। लक्षात घ्या, इथे तार मात्र व्यवस्थित खेचायची आहे, कारण इथे जर गाठ पडली तर तार तशीच राहते आणि त्यानंतर नेकलेस तुमचा लूज पडतो। यासाठी मी तुम्हाला ही इन्स्ट्रक्शन पुन्हा पुन्हा सांगत आहे। आता फुलाच्या पाकळ्या नीट करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला लॉक करायचं आहे। आता दुसऱ्या बाजूने लॉक करताना आपण काय करायचं आहे, तारेमधून आपण अशी तार खालच्या बाजूने खेचायची आहे आणि तिथे फक्त एक गाठ मारून घ्यायची आहे। ही पहा, इथे अशी एक गाठ मारून घ्यायची आहे आणि यानंतर पुन्हा एक क्रिस्टल मणी आपण इथे ओवून घ्यायचा आहे। थोडक्यात आपल्याला फुलाच्या आधी एक क्रिस्टल मणी लावायचा आहे आणि त्यानंतर एक फूल लावायचं आहे। पण प्रत्येक वेळी आपण ज्यावेळी फूल लावतो त्यावेळी आपण गाठ मारून घ्यायची आहे, कारण जर आपण इथे गाठ नाही मारली तर आपला नेकलेस लूज पडू शकतो आणि आपली जी फुलं आहेत ती वायर मध्ये गोल गोल फिरतील, त्यामुळे मागची बाजू पुढे पुढची बाजू मागे असं नेकलेस घालताना होणार आहे। त्यामुळे प्रत्येक वेळेला आपण इथे गाठ मारून घ्यायची आहे। आता हे जे मी फूल लावत आहे हे फूल लावून झाल्यानंतर मी तुम्हाला डायरेक्ट रिझल्ट दाखवणार आहे, कारण तुम्हाला आता समजलंच असेल की ही फुलं या वायर वरती कशी जोडायची। तर आता आपली सर्व फुलं लावून झालेली आहेत आणि हे पहा, अशा प्रकारे हा आपला नेकलेस बनवून तयार आहे। आणि यानंतर इथेही मी नेकलेस दोरी लावणार आहे आणि सोबतच मी सुंदर असे हे इयर कप्स सुद्धा बनवलेले आहेत। याचे ट्युटोरियल सुद्धा मी तुम्हाला शेअर केलेलं आहे। तर तुम्हाला हा नेकलेस कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या जवळच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना सर्वांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल। तुमच्या मैत्रिणी जर गृहिणी असतील तर घर बसल्या असा सुंदर दागिन्यांचा व्यवसाय ते करू शकतात आणि माझ्या चॅनलवरचे ट्युटोरियल व्हिडिओ बघून ते असे छान छान दागिने बनवून विकू शकतात। त्यामुळेच या व्हिडिओची लिंक सर्वांना शेअर करा। शिवाय जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच छान छान व्हिडिओंसाठी तुम्ही माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये। धन्यवाद।